भारतीय नारी सुशील जीवन जगत असेल तर समाज तिचा सत्कार करेल, पण दिल्ली आणि मुंबई सारख्या मेट्रो सिटी मध्ये तीच पोरगी 11-12 नंतर जर मित्राच्या समवेत रात्री रस्त्याने एकटी फिरत असेल तर समाज तिचा कधी सत्कार करणार नाही, तिचा वारंवार बलात्कार होईल। या समाजामध्ये जसे सज्जन लोक आहेत तसे दुर्जनही लोक आहेत। सज्जन सज्जनाचा मार्ग सोडत नाहीत, दुर्जन दुर्जनाचा मार्ग सोडत नाही। मला असं वाटतंय गड्या का होतात महिलांवरती अतिप्रसंग, याचं कारण पुरुष मंडळीने शोधायच्या आधी आपण शोधलं पाहिजे। माझ्या ताईंनो आपण शोधलं पाहिजे का होतो महिलेवरती अतिप्रसंग। इथे एवढा मातृवर्ग आहे, काही बिचारे माझ्या बहिणी सारखे आहेत, काही माझ्या आई सारखे आहेत। माझी विनंती असेल माझ्या ताईंनो, आपल्या उभ्या आयुष्यामध्ये आपल्या पोरीला चपात्या लाटता नाही आल्या तरी चालेल, तिला भाजी नाही बनवता आली ना तरी काय हरकत नाही। आज यूट्यूबला तुम्ही सर्च केलं ना तर पीठात पाणी ओतण्यापासून पोळी लाटून भाजीपर्यंत सगळं नॉलेज आहे, सगळं नॉलेज आहे। आपल्या पोरीला स्वयंपाक नाही आला तरी जमेल, काही हरकत नाही। पण माझी एक विनंती मान्य करा गड्या, संपूर्ण अंग झाकलं जाईल असे कपडे कसे वापरायचे याचं ज्ञान जर आपण आपल्या पोरीला दिलं ना तर आयुष्यात तिच्यावरती अतिप्रसंगासारखी घटना कधी घडू शकत नाही गड्या, अजिबात घडू शकत नाही। आज समाज म्हणतो की पोरी कपडे नीट घालत नाही म्हणून त्यांच्यावरती अतिप्रसंगासारखी वेळ येते, ही एक बाजू आहे। मी दोन्ही बाजू मांडणार आहे आज। आज मुली कपडे नीट घालत नाहीत म्हणून समाज त्यांच्यावरती अत्याचार करतो, हे उत्तर आहे। आज मुलीवरती अतिप्रसंग होण्यासाठी तिचे कपडे जबाबदार नाही, तिची जात जबाबदार नाही, तिचं वयही जबाबदार नाही। तिनं 9 साडी घालू द्या, तिनं साडी घालू द्या, तिनं पंजाबी ड्रेस घालू द्या अथवा वेस्टर्न पॅटर्न घालू द्या तरी तिच्यावरती अतिप्रसंगासारखी वेळ येते। दोष तिच्या वस्त्राचा नाही माझ्या दादांनो, आज दोष तिच्या जाती धर्माचा नाही। ती हिंदूची असली काय, ती मुस्लिमची असली काय आणि ती ख्रिश्चन असली काय तरीही तिच्यावरती अतिप्रसंगासारखी वेळ येते, कारण दोष तिच्या जाती धर्माचा नाही। आज दोष तिच्या वयाचाही नाही, ती 50 वर्षाची म्हातारी असली काय, 25 वर्षाची तरुण पोरगी असली काय आणि 5 वर्षाची चिमुरडी असली काय तरी तिच्यावरती अतिप्रसंगासारखी वेळ येते। आज दोष स्त्रीच्या त्या महिलेच्या वयाचा नाही, जाती धर्माचा नाही, तिच्या वस्त्राचा नाही, दोष आहे कुणाचा? दोष आहे तो समाजामध्ये बरबटलेल्या अपवित्र नजरेचा, ज्या नजरेमध्ये स्वतःची माय माय दिसू शकत नाही, ज्या नजरेत स्वतःची बहीण बहीण दिसू शकत नाही। माझी विनंती असेल माझ्या ताईंनो, माझ्या दादांनो, माझी एक विनंती असेल गड्या, दुसऱ्याच्या 18 वर्षाच्या काचेच्या इमारतीला दुरून दगड मारायच्या आधी लक्षात घ्या माझ्या दादांनो, एक 18 वर्षाची काचेची इमारत आपल्याही घरात आहे। जर आपल्या काचेच्या भांड्याला कोणी दगड मारला जर तिला तडा गेला तर काय अवस्था होईल आपली? मन दुसऱ्याच्या आईबद्दल दुसऱ्याच्या बहिणीबद्दल तेवढे शब्द बोला जेवढे तुमच्या आई आणि बहिणीबद्दल तुमची ऐकून घ्यायची मानसिकता असेल। माझी विनंती असेल माझ्या मातृवर्गाला, माझ्या ताईंनो, प्रत्येक रक्षाबंधनाला आणि प्रत्येक भाऊबीजेला आपल्या भावाकडे एकच ओवाळणी मागा, दादा द्यायचं असेल तर एकच दे। घरामध्ये जशी तू माझी रिस्पेक्ट करतोस ना, जशी माझी रिस्पेक्ट करतोस, जसा माझा आदर करतोस, घरातून बाहेर पडल्याच्या नंतर लुगड्यात दिसणारी म्हातारी तुझी आजीच आहे, साडीत दिसणारी बाई तुझी आईच आहे आणि ड्रेसमध्ये दिसणारी पोरगी तुझी बहीणच आहे, असं जोपर्यंत तुम्ही समजत नाही ना तोपर्यंत महिलांवरती होणारे अत्याचार आणि अतिप्रसंग अजिबात आटोके येऊ शकत नाही गड्या। आज दृष्टिकोन समाजाचा बदलणं गरजेचं आहे, दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे।
श्री आमच्या हिंदूच्या देवघरातली देवता आहे माझ्या ताईंनो. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या देशात स्त्रियाचा सन्मान होतो तो देश वंदनीय आणि पवित्र ठरतो. अनेक संकट जीवनामध्ये आली माय बाप, तत्कालीन समाजाने अंगावरती पाणी टाकलं, शेणाचे गोळे फेकले, चिखल फेकला, तरी सुद्धा अट्टहासानी स्त्री शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या ज्योतिबांच्या ज्योती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या महाराष्ट्राच्या आदिशक्तीच माझ्या ताईंनी परंपरा आमच्या देशाला लाभलेली. आणि स्त्री भारतामध्ये किती वंदनीय, किती पवित्र आहे, नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये आम्हाला कळतं. माझी विनंती असेल, आयुष्यात एकदा जगदंबा म्हणून आम्हाला पूजलं गडे, आयुष्यभर चरित्राला कलंक न लागू देणं हे स्त्रीचं आद्य कर्तव्य. जगदंबा स्वरूपामध्ये पूजलंय ना, आमच्या भारताची परंपरा आहे माय बाप. भारतात असणारी प्रत्येक स्त्री ही पतिव्रताच आहे म्हणून तिच्याकडे आदर भावनेने पाहिलं जातं. आमच्या भारतात जी संस्कृती आहे ना, बाहेरच्या देशामध्ये नाही पाहायला मिळणार माझ्या ताईंनो. नवरात्रामध्ये किती आदर सन्मान केला जातो या स्त्री जातीचा, कारण ती जगदंबा आहे, ती भगवती. माझी विनंती असेल माझ्या ताईंनो, पण मी काल सांगितलं तुम्हाला कुलदेवतेच्या दर्शनासाठी आम्हाला कुलपीठावर पण जायची गरज नाही. ती आदिशक्ती, ती कुलदेवता आमच्या घरात आहे, ती आमची आई, ती आमची बहीण आहे, ती आमची पत्नी आहे, ती आमची मुलगी. नवरात्रामध्ये तुम्ही 9-9 दिवस उपवास करतात. काही काही लोक तर एक टाइम जेवतात, काही 9 दिवस फक्त फराळच करतात, काही काही तर लगे पाणी पित नाहीत, एकदाच पाणी पिते दिवसातून. माझी विनंती असेल की 9 दिवस लोक काही खात नाहीत, पण दसऱ्याच्या दिवशी असं खाते ज्याचा शास्त्राने निषेध केलाय. 9 दिवसाच्या उपवासाला अजिबात किंमत नाही. मला काय म्हणायचंय तुम्हाला चांगलं कळतंय. 9 दिवस काही काही पाणी पित नाहीत, आणि दसऱ्याच्या दिवशी एवढं घाण पाणी पितेत की शासनाने ज्या पाण्याचा निषेध केलाय, इतकं घाण पाणी. काही काही जण 9 दिवस तर चप्पलच घालत नाही. त्या शाळेच्या कॉलेजच्या पोरं पहा तुम्ही, नवरात्र करतात, चपलाच घालत नाही. त्यांना विचारलं का, म्हणे नवरात्राचा उपवास धरायलाय. अरे बाबा, सोडायचं तर चप्पल सोडायची असते का कुठं? सोडायची असेल तर तंबाखूची पुडी खाणं सोड, गुटख्याची पुडी खाणं सोड, चपला सोडायची गोष्ट असते का? सोडायचंच असेल तर चांगल्या गोष्टी सोडायच्या ना. 9 दिवसामध्ये चप्पल घालायची ना, नंतर मात्र चप्पल घातली जाते. 9 दिवस आपण एवढा कडक उपवास करतो माझ्या ताईंनो. 9 दिवस तुम्ही उपवास करतात, पण एवढा कडक उपवास करून जर सासू सुनेला छळत असेल ना घरामध्ये, तर तिला नवरात्राचा पुण्यभाग कधीच प्राप्त होणार नाही. 9 दिवसामध्ये एवढा कडक उपवास करून 9 दिवसात जर राग आला ना माणसाला, तर उपवासाचं पुण्य मिळत नाही. फराळ करून जर ढेकर आला तर उपवासाचं पुण्य लाभत नाही. 9 दिवसामध्ये एवढी सुंदर तुम्ही पूजा कराल देवीची, कुलदेवतेच्या दर्शनासाठी जाल 100-150 किलोमीटरवरती, पण गर्भात चाचणी करून त्या बालिकेला जर गर्भातच मारत असाल तर नवरात्राचा पुण्यभाग त्या घरामध्ये कधीच प्राप्त होत नसतो, कधीच प्राप्त होत नसतो. आपलं शरीर हा एक विणा आहे माझ्या ताईंनो. शरीर हा एक विणा आहे. मला सांगा, विण्याला किती तारा असतात? 5 ना. तस पंचमहाभूतांचा हा शरीर हा एक विणाच आहे. मला सांगा, विणा ढिल्ला सोडला तरी तो बेसुरी, जास्त ताणून धरला तरी तो बेसुरी. याला एवढाही ताणू नका की काहीच खाणार नाही, आणि याला एवढंही ढिल्ल सोडू नका की याला एकादशी कळणार नाही. जीवन हा एक विणा आहे. तो ढिल्ला सोडला तरी बेसूर, ताणून धरला तरी बेसूर, त्याला एक विशिष्ट स्वर आहे, त्या स्वरामध्ये त्याच्या तारा छेडल्या गेल्या पाहिजे. म्हणजे जीवनरूपी हा जो सुंदर विणा आहे, याला विशिष्ट मर्यादेपर्यंत आम्हाला ढिलंही सोडता आलं पाहिजे आणि ताणूनही धरता आलं पाहिजे.